शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे डेली व्लॉगमध्ये आणि आजच्या रविवारच्या व्लॉगमध्ये आपल्या चॅनलवर. तर लग्नाला जायचं आम्हाला म्हणून आम्ही रविवारी लवकर उठलोय आणि आज नाश्त्याला मस्त बनवले उत्तप्पे. उत्तप्पा चटणी काय दाखवते चटणी. तर मम्मीने आज कॅमेरा धरला होता एवढा. तर उत्तप्पा चटणी आहे मस्त पैकी. आता नाश्ता करू आम्ही आणि निघू. तर बघूया आपण जाताना वगैरे बघू आपण करूया शूट मस्त पैकी आज संडे. तर नाश्ता करतो आणि नंतर भेटतो निघताना. ओके ओके ओके. आणि साहेब आताच गेलेत घरी, ते पण दिसतील तुम्हाला गाडीमध्ये. चल नाश्ता करल्या मित्रांनो. मी बरोबर टायमात निघालोय. हिने लेट केलंय आणि ह्यानी लेट केलंय. ओके 10 वाजलेत, अजून गाडीवर पाणी मारायचं आम्हाला. तर मी बरोबर आम्ही टायमात आहे, फक्त हिने लेट केलेलं आहे ना मग पाठवलंच घरी. आम्ही आता पिल्लूची गाडी घेऊन चाललेलो आहे आम्ही. आणि इकडे पिल्लू आहे भाई. लुक बघा, हा बघितलाय लुक भाई. सहाण्यावरचा लुक मारलाय भाईनी सेम. तिकडे पप्पा आणि मम्मी काय दिसेना झाले. हा बाय चमकेले. कसं यार काय करू यार, मोठी गाडी घ्यायला लागेल. तर आता प्रवास बाय पाठवून घेईल ब्लॉगच. आणि आपण बघू आता कशी होती जर्नी. तर चला ले स्टार्ट. भाऊजी बाहेर गेलेत पाणी मारायचे गाडीवर. आणि हा बघा कोण गाडी चालवतो. इकडे बघ रे. इकडे बघू की इकडे बघू. हा कोण आहे? पिलूला हे पिलूची गाडी आहे भाई. गाडी कोणाची आहे? तुझी कुठे? बाबाची आहे. चल बाईक चालू आहे. साहेबांचा फोटो आहे काय रे गाडीवर? मस्त आहे. आलोय. बाहेर आलो. व्ह्यू भारी आहे ना. बिल्डिंग काम चांगलं आहे. असं वाटतंय. आता आम्ही बघू, आम्हाला अजून 40 मिनिटं दाखवते. ऑन द वे आहे आम्ही. आणि आमच्यासोबत मोठेसे छोटसे शिव कुठे गेलाय? झोपला काय? अरे शिव झोपणार यार, रात्री 2 वाजता झोपलाय शिव. तिकडे गेला की तसंच झोपते. इथे 11 वाजता झोपतो. विचारू नको. गाडी घेऊ का त्यांना व्हिडिओ? म्हणतील तुम्ही कुठे राहता, जरा भेटा आम्हाला. एक आले ना. तुमचं गाव कोणतं? गेलोय बघा. आम्हाला दिसतोय आम्हाला हॉर्स. आम्हाला घेऊन जायचं. तिकडे चाललाय. हे नाली ना, भीती वाटते मला नाल्यांवर. मेट्रोचं काम चालू आहे सगळ्याकडे. गेला हॉर्स तिकडे गेला. इकडे बाय. एंट्री जेवढी खतरनाक आहे भाई. अरे भाई मासे पण आहे. कासव आहे पिल्लू. आता पिल्लू काय लग्नाला येत नाही वाटतं. पीस बघ. फायनली हॉलच्या इथे आलो आम्ही. आता बघूया आतमध्ये किती काय करते. आणि बघा चला आता आतमध्ये जाऊया. आणि वेलकमचा बॅनर लागला ऋषालीन दत्तप्रसाद. आपण मुलीकडनं आहे. आणि डेकोरेशन तर बघा, हॉलची एंट्री. आणि आता आपण हॉलच्या आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे हॉल. तर बापरे, फुल सेलिब्रिटीचं लग्न त्याची फिलिंग आहे बाई. इकडे नवरदेव आहेत. तर इथे मध्ये लग्न होईल आणि तिकडे रिसेप्शन होईल. काय तुझ्या हातात काय भूक लागले? चल बाहेर जाऊन काहीतरी घेतो. नवरदेवाची एंट्री. हॉल तर बघा भाई. काय भाऊजी? वेलकम ड्रिंक बघा, आमचं वेलकम ड्रिंक दाखव. आम्ही दोघं पितो एकामध्ये भाई. वॉटरमेलन. कसं आहे पिलू, कसं आहे?
कसं आहे? थांबो. छान आहे का? फायनल लग्न चालू झालंय बाई. इकडे नवरी आहे. एंट्री झाले बाई. प्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम मंगल सावधान शुभमुहूर्त सावधान गुरुदेव शुभेच्छा सावधान रामदेव शुभेच्छा सावधान वरवर शुभलग्न सावधान वरादेवादन शुभेच्छा समोसा. समोसा खातो तुम्ही? समोसा खातो? समोसा खातो. अरे टेस्टी छोटूस समोसा. स्टार्टर काय स्टार्टर आहे? किती स्टार्टर आहे? आवडलं? एक नंबर गाडी बाई. हीच घेऊन जाऊ मी हिच्या बदली. जा बस जा, फोटो काढतो जा. उभा राहा इथं गाडीवर. जा इथं उभा राहा. इथं हे बघ, इथं उभा राहा. बसायला ना आतमध्ये सीट तापले इथं. मित्रांनो, लग्नानंतर आलोय घरी. लग्नावरून दादाच्या आईला बाबांना जरा सोडायला गेलो रेल्वे स्टेशनला घाईमध्ये. तर नंतर येताना ट्रेनने आलो आणि स्टेशनला भेटले मला, घाटकोपर स्टेशनला. तर आलोय लग्नावरनं. बराच टाईम झालेला आहे. शूट करायचा होता प्लॅन, पण चरणचा पेपर आहे उद्या. तर बघू आपण उद्या वगैरे करूया, परवा. परत या हप्त्यात 2 सुट्ट्या येतात, परत करू शूट. आणि बघूया, नंतर भेटूया आपण परत कसं काय ते. पण नंतर भेटू. आता जरा जातोय तिथे, ते सेलिब्रेशन असेल तर ते पण दाखवतो मी. तर भेटूया थोड्याच. मुलांची आवड असते, आपलं काय एवढं. आपले बाबा इंग्लिश आहेत ना, आपण मराठी. आता या वेळेस कुठून नेते, उद्या कोण आपला काढणार आहे? हो घ्या तुम्ही काय. अहो त्यांना हे आहे ना, शुगर आहेत ना. शुगर विदाउट शुगर नाही, आता तर घरी बनवायला लागेल. काय नाही येतो. थोडाच घ्या. खा थोडा खा. हसून घे. नुसतं नको. तो अर्धा तोड मग त्यांना. कधी हौसन खाणार नको. आता ताई घ्या हात. हात लावा.
लोक म्हणतील मॅक्सिमम असू दे. ट्रेंड आहे तो. आता तुम्ही दोघांनी ट्रेंड आहे तो. कुठले आणले? तिथे उभा करा. कस्तुरी आता फॅमिली आता घ्या आता पुष्पजी पुढे घ्या. हॅपी बर्थडे. तिथेच उभे राहा. आपण नको. इथेच उभे राहा. आता हे सगळ्यांनी सेल्फी हे सगळ्यांनी द्या उभे राहा. खाली कर ना. यो यो हानिशी पुन्हा माहिती नाव काय पडलं माहिती खाली कर मग बस. काय होते छोटे हा, माहिती आहे मला. अरे हा केक कोणी आणलाय? सकाळपासून तयारी करतात. बोला बाय. अरे बाय. आपण बोलूया आपण हा बोला बाय. आपण बोलू येतात ना नको त्या खुर्चीवर ना मामी पडतात त्या आई. आपण डायरेक्ट व्हिडिओ मध्ये टाकतो तुम्हाला. आता तुम्ही किती नाही बोलले ना. काढतो का पॅन्ट नाही करी मी नव्हतो काढणार. राहू द्या बर्थडेच्या दिवशी. किती वाजले? 11:30. हा आपणचा विषय हाड्या. पहिला आपण कुठे बी बरोबर. तुम्हाला मगाशी बोललो आपण नंतर हा सांगतो चला. हो त्याला घ्या. पहिला बर्थडे पहिला बर्थडे प्रथम वाढदिवस. प्रथम वाढदिवस वय किती असेल ते पण पाहिजे. त्याचा पकडा तुम्ही 12 सेंचुरी नाही ना मामा? हाफ सेंचुरी. अरे या कटप्पा झाला कटप्पा. किती वेळा येऊन गेला? हाय. 4 वेळा. तुम्ही नाही आली ती आलं होतं. मी पण येऊन गेली. समोला पण नाही. समोला विचार. पण ते आलेच नाही. खोटं बोलते. आपला हिशाब प्लेट काय काय हा पेपर टाका ना. पेपरपेक्षा बॉक्स करा. तो कडक आहे ना. लाव. तुमची बघा दिसा. कशा काय हातांग कापतो आम्ही. भावाचं साऱ्या काय गावात भाव आणि साऱ्या काय मामा इकडे बघा मामा. आणि कोण नाही ते द्या गावात. त्याला एक लावा ठीक आहे. आता वरपर्यंत नाव नारळ तो म्हणते काय करतात यार. रमाडीला ए इकडे बघ. अबे तिकडे बघ. तिकडे बघ. ए बाबू. शिवे शिवे बाबा बाबू कुठे पण हाफ पॅन्ट वहिनी कुठे गेला कापायला होकार आहे. सख्या पुढे या. अरे बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू मामा. संदीप बुवाला हॅपी बर्थडे. पहिलाच बर्थडे. बर्थडे 15वा बर्थडे 15 वर्ष झाली. 15 वर्ष झाली. आमच्या संदीप साहेबांना 15 वर्ष पूर्ण झाली. मामी बरं मामी. तुम्ही परवा मामा इकडे बघा. मामा खाऊ नका. इकडे बघा. मामा खाऊ नका. फोटो हा काढतो इकडे. अरे काय तो आहो भरवायचा ना. हा गोडा बरोबर बरं तोंडाला लाव. लय बोलते की आहो का. झाला काढलाय ते. हा फोटो काढाय. लांबून आले माणसं. मागून आले. मी बरोबर. फुल ना फुलाची पाकळी. फुल नाही फुलाची पाकळी. फोटो काढ. हा ओली ओली. तुम्ही समोर तुमच्या फाटला असता म्हणून. मामा केस विस रंगून टाका मामा. मामा केस विस रंगून टाका मामा. इकडे बघ कुंभार इकडे बघ. हे खरे मित्र आहे. हे खरे मित्र आहे. कुठल्या बोलणार आहे दुसऱ्या वरून. हे खरे पेरू पेरू.
या, फोटो. ए, दोघांनी या. तुझा मी फोटो काढतो का? जा जा. इकडे माझ्याकडे. हा नाही तिकडे जा, तिकडे कमी झाले फुलं कशी सुकले फुलं सुकली. कालचा माया आहे तो. जास्त आहे, माया जास्त आहे. फुलं नाही, कलर- कलरच आहे. कालचा बुके, कालचा बुके. आम्ही कालचा बुके. तर बघतोय. नाही नाही आता आता आणले बनवून आणले मी. ही फुलं का सुकलेली हे आली आणले तशी. कलर आहे, कलर इकडे आहे. बघा, इकडे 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 पप्पा बुवा इकडे. हा एकच माग उठून दिसतात हा. एक पण रेकॉर्डिंग घे, रेकॉर्डिंग घे. हा, बरोबर आहे. ए, रेकॉर्डिंग घे. काय घ्यायचंय? विश करताय काय? हा तिकडनं घे म्हणजे आमच्या फोटो येतोय. समाधान चालीतील छावा आणि ऐकलं पण नाही. हा हा आमच्या बघतोय. समाधान चालीतील छावा आणि साई नवजा फाउंडेशन मधला वाघ याला आम्ही शुभेच्छा देत आहोत. तरी स्वीकार करायच्या. धन्यवाद. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. लाख लाख शुभेच्छा. आणि 15 वर्षाचा वाढदिवस आहे. पहिल्याचा वाढदिवस आहे. पहिलाच वाढदिवस झालेला आहे. वास घेतलं बघ, सुरात जमणार नाही. मित्रांनो एक अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन पण झालेलं आहे ऋतूच्या मम्मी पप्पांचं. मला माहिती नाही, संध्याकाळी माहिती पडलं. तो ऑनलाईन केक वगैरे मागवला. मम्मी आणि पप्पा खाली गेलेले तर छोटासा फुलांचं गुच्छ आणि कॅडबरी घेऊन आले. तर झाला सेलिब्रेशन, बघितलं असेल थोडासा पार्ट. आणि हॉलमध्ये पण थोडासा ती क्लिप आपल्याला भेटली डान्सची, ती टाकणार आहे. तर टाकलीच आहे बघा तुम्ही, कारण की मी तिथून गेलो निघून तर ट्रेनला सोडायला मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर आजचा दिवस संपलाय. असंच शनिवार रविवार असेच गेलेत आपले. लगेच सोमवार आला ना. तर करूया ब्लॉगचा पण एम. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी.